Hello viewers, this is our next lecture of switchgear and protection. In this lecture we will discuss fault statistics, types of fault, symmetrical and asymmetrical faults, and effect of fault. So our first point is a fault statistics. Fault statistics manje power system madhe je aaple transmission line hai, transformer, generator, CTPT याच्यावरती फॉल्ट होण्याची प्रोबॅबिलिटी काय किंवा शक्यता काय तर त्यांना आपण काय म्हणतो फॉल्ट स्टॅटिस्टिक्स. तर आपण वन बाय वन बघूया की कुठल्या पॉवर सिस्टीमच्या कुठल्या कंपोनंट्सवरती किती फॉल्ट होतात. सो फर्स्ट वन इज द ट्रान्समिशन लाईन. ट्रान्समिशन लाईनवरती फॉल्ट होण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती किती आहे 50%. आता ही जी 50% आहे ह्या 50%मधले 80% आर ट्रान्झेंट फॉल्ट अँड 20% आर परमनंट फॉल्ट. म्हणजे ट्रान्झेंट फॉल्ट आणि परमनंट फॉल्ट म्हणजे काय. ट्रान्झेंट फॉल्ट म्हणजे असे फॉल्ट की ज्यांना रिस्टोअर करण्यासाठी आपल्याला कमी टाईम लागतो, म्हणजे सिस्टीमला तुम्हाला रिस्टोअर करण्यासाठी फार कमी टाईम लागतो त्याच्यांना ट्रान्झेंट टाईम म्हणतात. आणि परमनंट फॉल्ट कशांना म्हणतात तर असे फॉल्ट्स की ज्या फॉल्ट्सना रिस्टोअर करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो. देन सेकंड वन इज द अंडरग्राउंड केबल. अंडरग्राउंड केबलवरती फॉल्ट होण्याचे स्टॅटिस्टिक्स 9% आहेत. त्यानंतर ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मरवरती फॉल्ट होण्याचे जे स्टॅटिस्टिक्स आहेत ते किती आहेत 11%. त्यानंतर फोर्थ वन इज द जनरेटर. जनरेटरवरती फॉल्ट होण्याचे चान्सेस किती आहेत 7%. देन नेक्स्ट इज स्विच गिअर. स्विच गिअरवरती फॉल्ट होण्याचे चान्सेस किती आहेत 13%. अँड लास्ट वन इज द CTPT रिले अँड CB. याच्यावरती फॉल्ट होण्याचे चान्सेस किती आहेत 10%. तर या सगळ्यांच्यामध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर जर ट्रान्समिशन लाईन आहे त्या ट्रान्समिशन लाईनवरती सगळ्यात जास्त फॉल्ट होतात ते म्हणजे 50% फॉल्ट आणि सगळ्यात कमी फॉल्ट होतात ते जनरेटरवरती. आता हे जे 50% फॉल्ट आहेत ह्या 50% फॉल्टमधले 80% फॉल्ट हे ट्रान्झेंट फॉल्ट असतात आणि 20% फॉल्ट हे परमनंट फॉल्ट असतात. आता ट्रान्झेंट फॉल्ट म्हणजे कुठले. सपोज एक एक्झाम्पल घेऊया की समजा एखादी लाईन आहे त्या लाईनला जर तुमच्या एखाद्या वाऱ्यामुळे एखाद्या झाडाची फांदी येऊन चिटकत असेल आणि तेवढ्यापुरता स्पार्क झाला परत ती झांडी ती फांदी काय झाली परत गेली तर अशा जे फॉल्ट्स असतात तर या फॉल्ट्सना आपण काय म्हणतो तर ट्रान्झेंट फॉल्ट. म्हणजे हे फॉल्ट फार कमी काळासाठी असतात आणि ते रिस्टोअर लगेच होतात. आता परमनंट फॉल्ट म्हणजे कुठले. जर लाईन टू ग्राउंड फॉल्ट झाला, एखादी लाईन आणि ग्राउंड जर शॉर्ट झाली किंवा दोन लाईन शॉर्ट झाल्या किंवा तीन लाईन शॉर्ट झाल्या तर अशा फॉल्ट्सना आपण काय म्हणतो परमनंट फॉल्ट्स. म्हणजे ट्रान्समिशन लाईनवरती सगळ्यात जास्त फॉल्ट्स होतात पण त्यातले जवळपास 80% फॉल्ट्स हे कसले असतात ट्रान्झेंट फॉल्ट असतात, म्हणजे ते आपण लगेच रिस्टोअर करू शकतो. पण हे जे अंडरग्राउंड केबल, ट्रान्सफॉर्मर, जनरेटर, स्विच गिअर आणि CTPT ह्याच्यावरती जे होणारे फॉल्ट्स आहेत ते कसले फॉल्ट्स असतात रे तर ते असतात परमनंट फॉल्ट्स. म्हणजे हे फॉल्ट आपल्याला प्रॉपर रिपेअर करावे लागतात किंवा प्रॉपर मेंटेनन्स करून सिस्टीमला काय करावं लागतं रिस्टोअर करावं लागतं. तर हे झालं फॉल्ट स्टॅटिस्टिक्स म्हणजे पॉवर सिस्टीमच्या कुठल्या कुठल्या कंपोनंटवरती फॉल्ट होण्याचे स्टॅटिस्टिक्स किंवा पर्सेंटेज किंवा प्रोबॅबिलिटी काय. आणि त्याच्यामध्ये पण काही ट्रान्झेंट फॉल्ट्स असतात आणि काही परमनंट फॉल्ट असतात. आता याच्यानंतर आपण डिस्कस करूया की काही इम्पॉर्टंट पॉईंट्स फॉल्ट स्टॅटिस्टिक्समधले काही इम्पॉर्टंट पॉईंट्स. जो फर्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे ट्रान्समिशन लाईन इज हायली प्रोन टू फॉल्ट बिकॉज ऑफ ग्रेट लेंथ इन नेचर अँड हायली एक्सपोज टू ॲटमॉस्फिअर. सगळ्यात जास्त फॉल्ट हे कशावरती होतात तर ट्रान्समिशन लाईनवरती. तर त्याचं रिझन काय, बिकॉज ऑफ ग्रेट लेंथ इन नेचर. आपल्याला माहिती आहे की ट्रान्समिशन लाईन ह्या खूप जास्त लेंथच्या असतात, म्हणजे 100 किलोमीटर, 50 किलोमीटर अशा खूप लेंथच्या असतात आणि इतक्या साऱ्या लेंथच्या असल्यामुळं ऑब्व्हियसली की त्याच्यावरती फॉल्ट होण्याची प्रॉबॅबिलिटी काय होते जास्त असते. आणि दुसरं जे मेन रिझन आहे ते म्हणजे काय, हायली एक्सपोज टू ॲटमॉस्फिअर. ज्या ट्रान्समिशन लाईन असतात त्या ट्रान्समिशन लाईन काय असतात, हायली एक्सपोज टू ॲटमॉस्फिअर, म्हणजे ॲटमॉस्फिअरला डायरेक्ट ॲटमॉस्फिअरच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि ॲटमॉस्फिअरच्या डायरेक्टली कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे ट्रान्समिशन लाईनवरती फॉल्ट होण्याचे चान्सेस काय खूप जास्त आहेत. तर दोन मेन रिझन आहेत ट्रान्समिशन लाईनवरती फॉल्ट जास्त असण्याचे, ते म्हणजे एक तर त्याचं लेंथ खूप जास्त आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हायली एक्सपोज टू ॲटमॉस्फिअर, ॲटमॉस्फिअरच्या ते डायरेक्टली कॉन्टॅक्टमध्ये असतात. नेक्स्ट पॉईंट आहे, जनरेटर इज द लिस्ट प्रोन टू फॉल्ट. म्हणजे जनरेटरवरती फॉल्ट होण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती सगळ्यात कमी आहे. सगळ्यात जास्त कुणाची आहे, ट्रान्समिशन लाईनची, आणि सगळ्यात कमी कुणाची आहे तर जनरेटरची. थर्ड वन, इफ देअर इज अ ट्रान्झियंट फॉल्ट देन इट टेक्स व्हेरी लेस टाईम टू रिस्टोरेशन ऑफ सप्लाय. म्हणजे एखादा ट्रान्झियंट फॉल्ट असेल तर जर जो ट्रान्झियंट फॉल्ट पॉवर सिस्टीममध्ये झाला तर तो फार कमी वेळ घेतो रिस्टोरेशन ऑफ सप्लायसाठी, म्हणजे
तो रिस्टोर सप्लायला रिस्टोर करण्यासाठी खूप कमी वेळ देतो. आणि ट्रान्झिट फॉल्टचं एक आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे की एखादी लाईन असेल त्यात तर त्या लाईनला एखादी झाडाची फांदी वाऱ्यामुळे चिटकत असेल तर त्याला काय म्हणतो आपण ट्रान्झिट फॉल्ट, म्हणजे ती चिटकते परत जाते. आणि तो जो फॉल्ट असतो तो फक्त काही क्षणांचा असतो, तर अशा फॉल्ट्सना आपण काय म्हणतो ट्रान्झिट फॉल्ट. आणि त्यानंतर फोर्थ वन आहे ते इफ देअर इज अ परमनंट फॉल्ट देन इट टेक्स लाँग टाईम फॉर रिस्ट्रक्शन ऑफ सप्लाय. जर एखाद्या वेळी परमनंट फॉल्ट असेल तर तो परमनंट फॉल्ट रिस्टोर करण्यासाठी काय करतो जास्त टाईम घेतो ॲज कम्पेअर टू ट्रान्झिट फॉल्ट. मग परमनंट फॉल्ट कुठले, लाईन टू ग्राउंड फॉल्ट असेल, लाईन टू लाईन फॉल्ट असेल, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट असेल, तर या सगळ्या फॉल्ट्सना आपण काय म्हणतो परमनंट फॉल्ट्स. ओके, सो दिस इज द ओव्हरव्ह्यू ऑफ फॉल्ट स्टॅटिस्टिक्स. फॉल्ट स्टॅटिस्टिक्समध्ये आपण काय बघितलं तर कुठले कुठले पॉवर सिस्टीममधले कंपोनंट्स आहेत आणि त्याच्यावरती किती पर्सेंटेज फॉल्ट्स होण्याची प्रॉबॅबिलिटी काय. त्यानंतर आपण ट्रान्झिएंट फॉल्ट बघितलं, परमनंट फॉल्ट बघितलं. त्यानंतर सगळ्यात जास्त फॉल्ट कोणावरती होतात तर ट्रान्समिशन लाईनवरती, आणि सगळ्यात कमी फॉल्ट कशावरती होतात तर ते जनरेटरवरती. त्यानंतर आपण ट्रान्झिएंट फॉल्ट आणि परमनंट फॉल्ट पण बघितलं. ओके, त्यानंतर आपण जे महत्त्वाचं बघणार आहे ते म्हणजे टाईप्स ऑफ फॉल्ट. आता टाईप्स ऑफ फॉल्ट होतो पण फॉल्टचे पण खूप टाईप्स आहेत. मग आता त्यामध्ये फर्स्ट टाईप आहे लाईन टू ग्राउंड फॉल्ट, त्याला आपण एल जी फॉल्ट म्हणतो. लाईन टू लाईन फॉल्ट, त्याला आपण डबल एल फॉल्ट म्हणतो. लाईन टू ग्राउंड फॉल्ट, त्याला आपण डबल एल जी फॉल्ट म्हणतो. लाईन टू लाईन फॉल्ट म्हणजे ट्रिपल एल फॉल्ट. त्यानंतर लाईन टू लाईन टू लाईन टू ग्राउंड फॉल्ट म्हणजे ट्रिपल एल जी फॉल्ट. म्हणजे हे पाच मेन फॉल्ट आहेत, यांना आपण टाईप्स ऑफ फॉल्ट म्हणतो. हे पाच मेन टाईप्स ऑफ फॉल्ट आहेत. आता ह्या म्हणजे ते लाईन टू ग्राउंड फॉल्ट, म्हणजे एल जी फॉल्ट, एल एल फॉल्ट आणि एल एल जी फॉल्ट. तर या फॉल्ट्सना म्हणतात अनसिमेट्रिकल ऑल्ट अनबॅलन्स्ड फॉल्ट. आणि जे ट्रिपल एल जी फॉल्ट आहेत यांना आपण म्हणतो सिमेट्रिकल ऑर बॅलन्स्ड फॉल्ट. आता यांना अनसिमेट्रिकल अनबॅलन्स्ड फॉल्ट का म्हणायचं आणि यांना सिमेट्रिकल आणि बॅलन्स्ड फॉल्ट का म्हणायचं, तर त्याच्यामागं असं रिझन आहे की ज्यावेळी एल जी, एल एल किंवा एल एल जी फॉल्ट होतात त्यावेळी तुमच्या ज्या तीन लाईन्स आहेत आर वाय बी ह्याच्यामधून फ्लो होणारा जो करंट असतो तो करंट कसा असतो अनइक्वल असतो. ओके, म्हणजे समजा आता लाईन टू ग्राउंड फॉल्ट झाला तर काय असणार आहे, जी लाईन फॉल्ट झालेली आहे त्याच्यामध्ये मॅग्निट्यूड करंटचं कसं असणार आहे जास्त असणार आहे, आणि बाकीच्या ज्या दोन लाईन्स आहेत त्याच्यामध्ये मॅग्निट्यूड कसं असणार आहे कमी असणार आहे. त्यामुळं इक्वल मॅग्निट्यूड नसल्यामुळं आपण त्यांना काय म्हणतो अनसिमेट्रिकल ऑर अनबॅलन्स्ड फॉल्ट. आपल्याकडे एक मेजरमेंटमध्ये एक कॉन्सेप्ट होती की अनबॅलन्स्ड लोड. अनबॅलन्स्ड लोड म्हणजे काय, की तुमच्या तिन्ही फेजवरती बॅलन्स लोड नसेल, वेगवेगळा लोड असेल तर त्यांना आपण अनबॅलन्स्ड लोड म्हणतो. तसंच आपण यांना अनबॅलन्स्ड फॉल्ट किंवा अनसिमेट्रिकल फॉल्ट असं म्हणतो. त्यानंतर खालचे जे चौथा आणि पाचवा फॉल्ट आहे लाईन टू लाईन टू लाईन फॉल्ट किंवा लाईन टू ग्राउंड फॉल्ट, तर यांना आपण काय म्हणतो सिमेट्रिकल ऑर बॅलन्स्ड फॉल्ट. तर त्याला सिमेट्रिकल ऑर बॅलन्स्ड फॉल्ट असं का म्हणायचं, कारण की ट्रिपल लाईन टू फॉल्ट होताना किंवा लाईन टू ग्राउंड फॉल्ट होताना ह्याच्यामध्ये जो फ्लो होणारा करंट असतो तो करंट कसा असतो इक्वल असतो, आणि त्याच्यामध्ये असणारा फेज डिफरंट पण काय असतो सेम असतो. म्हणून यांना काय म्हणायचं सिमेट्रिकल किंवा अनबॅलन्स्ड फॉल्ट. आता यानंतर आपण काय करणार, अनसिमेट्रिकल फॉल्ट किंवा सिमेट्रिकल फॉल्ट काय हे आपण जरा डिटेलमध्ये बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिलं आहे ते सिमेट्रिकल ऑर बॅलन्स्ड फॉल्ट. आता सिमेट्रिकल अँड बॅलन्स्ड फॉल्टमध्ये आपण काय सांगू शकतो, इन सिमेट्रिकल फॉल्ट ऑल थ्री फेज लाईन्स शॉर्टेड विथ ग्राउंड अँड द मॅग्निट्यूड ऑफ लोड करंट इज सेम इन ऑल थ्री फेज विथ 120 डिग्री फेज डिस्प्लेसमेंट विथ इच अदर. आता ज्यावेळी सिमेट्रिकल फॉल्ट होतो सिस्टममध्ये त्या थ्री फेज लाईन्स आर शॉर्टेड विथ ग्राउंड. एकतर त्या तीन फेज लाईन्स आहेत, समजा ह्या आता इथे दिले आर वाय झेड, तर ह्या तीन लाईन काय होतात शॉर्ट होतात, एक इथं शॉर्ट झाल्यात बघा, आणि किंवा विथ रिस्पेक्ट टू ग्राउंड. आणि ह्या तीन लाईन शॉर्ट होऊन विथ ग्राउंड पण असू शकतं, एकतर ट्रिपल एल फॉल्ट किंवा ट्रिपल एल जी फॉल्ट, या दोन्ही केसमध्ये काय असतो सिमेट्रिकल फॉल्ट असतो. आणि असा फॉल्ट झाल्यानंतर मॅग्निट्यूड ऑफ लोड करंट इज सेम, हे इम्पॉर्टंट आहे, मॅग्निट्यूड ऑफ लोड करंट इज सेम. त्यावेळी लोड करंटचं मॅग्निट्यूड कसं असतं सेम असतं इन ऑल थ्री फेजेस, इन ऑल थ्री फेजेस तिन्ही ह्या तिन्ही फेजमध्ये जे करंट फ्लो होणार आहे तो कसा असणार आहे इक्वल असणार आहे. म्हणजे इथं आय आर इज इक्वल टू आय वाय इज इक्वल टू आय झेड, म्हणजे हे तिन्ही करंट काय असणार आहेत सेम असणार आहेत इन ऑल थ्री फेजेस विथ 120 डिग्री फेज डिस्प्लेसमेंट विथ इच अदर. आणि त्याच्यामध्ये जे फेज डिस्प्लेसमेंट असणार आहे ते किती असणार आहे 120 डिग्रीज असणार आहे, आणि ते सेम असणार आहे. म्हणजे सिमेट्रिकल फॉल्टमध्ये इम्पॉर्टंट काय, ज्यावेळी तुमच्या तीन लाईन शॉर्ट होतात किंवा तीन लाईन विथ ग्राउंड शॉर्ट होतं त्यावेळी आपण त्याला काय म्हणतो सिमेट्रिकल फॉल्ट म्हणतो. आणि त्यावेळी त्याचं मॅग्निट्यूड ऑफ लोड करंट काय असतं सेम असतं, आणि फेज डिस्प्लेसमेंट जे असते ती फेज डिस्प्लेसमेंट काय
इक्वल असते. तर ह्या जर गोष्टी असतील तर त्याला आपण काय म्हणतो, सिमेट्रिकल किंवा बॅलन्स्ड फॉल्ट. आता याचे एक्झाम्पल्स काय आहेत, तर एक्झाम्पल्स ट्रिपल एल जी फॉल्ट अँड ट्रिपल एल फॉल्ट, म्हणजे तीन लाईन आणि ग्राउंड हे जर शॉर्ट सर्किट झालं तर त्या केसमध्ये आपण काय म्हणू शकतो, सिमेट्रिकल किंवा बॅलन्स्ड फॉल्ट आहे. दुसरी कंडिशन काय आहे, ट्रिपल एल फॉल्ट म्हणजे तुमच्या तिन्ही लाईन जर शॉर्ट सर्किट झाल्या तर त्या केसला आपण काय म्हणू शकतो, सिमेट्रिकल ऑर अनबॅलन्स्ड फॉल्ट. आता ट्रिपल एल जी फॉल्ट किंवा ट्रिपल एल फॉल्ट म्हणजे काय बघू. ट्रिपल एल फॉल्ट म्हणजे थ्री लाईन्स ऑफ द कंडक्टर शॉर्ट विथ इच अदर. ह्या तीन लाईन्स आहेत आर, वाय आणि झेड, ह्या तिन्ही लाईन जर एकामेकाशी शॉर्ट झाल्या तर त्याला आपण काय म्हणतो, ट्रिपल एल फॉल्ट. आणि असा जर फॉल्ट झाला तर ह्या फॉल्टमध्ये काय होतं की जो तुमचा मॅग्नेट्यूड ऑफ लोड करंट आहे तो लोड करंट काय असतो, सेम असतो. आणि त्याचं जे फेज डिस्प्लेसमेंट असणार आहे त्या करंटची, ती करंटची फेज डिस्प्लेसमेंट काय असते, 120 डिग्री विथ इच अदर. त्यामुळे ह्या फॉल्टला काय म्हणतो आपण, सिमेट्रिकल ऑर बॅलन्स्ड फॉल्ट. दुसरं एक्झाम्पल आहे म्हणजे ट्रिपल एल जी फॉल्ट. आता ह्या केसमध्ये काय होतं, ट्रिपल लाईन टू ग्राउंड फॉल्ट, अ ट्रिपल लाईन टू ग्राउंड फॉल्ट अकर्स वेन थ्री कंडक्टर्स फॉल ऑन द ग्राउंड ऑर कम इन द कॉन्टॅक्ट विथ न्यूट्रल कंडक्टर, इट इज अ सिमेट्रिकल फॉल्ट. ज्यावेळी तुमच्या तिन्ही लाईन आर, वाय, बी, या आर, वाय आणि झेड आहेत, ह्या तिन्ही लाईन जर ग्राउंडच्या कॉन्टॅक्टमध्ये आले किंवा न्यूट्रलच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर त्या केसमध्ये कुठला फॉल्ट होतो, तर ट्रिपल एलजी फॉल्ट होतो. आणि ह्याच फॉल्टला आपण काय म्हणतो, तर सिमेट्रिकल फॉल्ट म्हणतो. म्हणजे या केसमध्ये काय होतं की तुमच्या तिन्ही फेजमध्ये फ्लो होणारा करंट काय असतो, सेम असतो. आणि तुमची जी फेज डिस्प्लेसमेंट आहे ती 120 डिग्री विथ इच अदर असते. म्हणून या फॉल्ट्सना काय म्हणतो आपण, सिमेट्रिकल ऑर बॅलन्स्ड फॉल्ट. सिमेट्रिकल आणि बॅलन्स्ड फॉल्टमध्ये काय इम्पॉर्टंट आहे, एक तर मॅग्निट्यूड ऑफ लोड करंट, मॅग्निट्यूड ऑफ लोड करंट काय असतं, सेम असतं. आणि फेज डिस्प्लेसमेंट, फेज डिस्प्लेसमेंट किती असतं, सेम असतं, 120 डिग्री विथ इच अदर. म्हणजे हा आर जर करंट असेल तर ह्याच्या 120 डिग्रीला आय वाय असणार, ह्याच्या 120 डिग्रीला आय झेड असणार आहे. म्हणजे ह्या त्या तीन करंटच्या मधलं जे फेज डिस्प्लेसमेंट असणार आहे ते किती असणार आहे, 120 डिग्री असणार आहे. तर हे झालं सिमेट्रिकल अँड बॅलन्स्ड फॉल्टबद्दल. आता ह्यानंतर आपण बघूया अनसिमेट्रिकल ऑर अनबॅलन्स्ड फॉल्ट. याची डेफिनेशन बघा, इन अनसिमेट्रिकल फॉल्ट थ्री फेज लाईन्स बिकम्स अनबॅलन्स्ड. ह्याच्या डेफिनेशनमध्येच आहे की ज्या आपल्या थ्री फेज लाईन्स आहेत त्या थ्री फेज लाईन्स काय असणार आहेत, अनबॅलन्स्ड असणार आहेत. मग अनबॅलन्स्ड म्हणजे काय, दॅट इज अनइक्वल करंट अँड अनइक्वल फेज डिस्प्लेसमेंट इन थ्री फेज सिस्टम. अनबॅलन्स्ड म्हणजे काय, त्या तीन फेजमध्ये किंवा त्या तीन लाईनमध्ये फ्लो होणारा करंट हा अनइक्वल असेल आणि अनइक्वल फेज डिस्प्लेसमेंट, आणि त्याच्यामध्ये जी असणारी फेज डिस्प्लेसमेंट आहे तीसुद्धा काय असणार आहे, अनइक्वल. तर अशा करंट्सना आपण काय म्हणतो, अनसिमेट्रिकल ऑर अनबॅलन्स्ड फॉल्ट. आता हे जे एक्झाम्पल्स बघूया, ह्याचं पहिलं एक्झाम्पल आहे ते म्हणजे सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. म्हणजे जो एल जी फॉल्ट आहे तो एल जी फॉल्ट कशामध्ये काउंट केला जातो, अनसिमेट्रिकल ऑर अनबॅलन्स्ड फॉल्ट. इन सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्ट वन कंडक्टर कम्स इन कॉन्टॅक्ट विथ ग्राउंड और न्यूट्रल कंडक्टर. म्हणजे सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्टमध्ये काय होतं, जो तुमचा कंडक्टर आहे तो कंडक्टर कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, ग्राउंड किंवा न्यूट्रल कंडक्टरच्या. सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्ट इज मोस्ट फ्रिक्वेंटली अकरिंग फॉल्ट, 60 to 75%. आणि जो सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्ट आहे हा काय होतो, मोस्ट अकरिंग, म्हणजे हा खूप वेळा पॉवर सिस्टीममध्ये घडणारा फॉल्ट आहे. आणि ह्याचं पर्सेंटेज किती आहे, 60 to 75% ऑफ अकरन्स. म्हणजे जर तुमचे सगळ्या फॉल्टमध्ये सगळ्यात जास्त फॉल्ट होणारा कुठला फॉल्ट असेल तर तो सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. आणि त्याची पर्सेंटेज किती आहे, 60 to 75%. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे ते म्हणजे लाईन टू लाईन फॉल्ट, म्हणजे डबल एल फॉल्ट म्हणतो त्याला. अ लाईन टू लाईन फॉल्ट अकर्स वेन टू कंडक्टर्स आर शॉर्ट सर्किटेड. म्हणजे आर, वाय आणि बी असे तीन समजा तुमच्या फेज आहेत, तर त्यामधली आर आणि वाय शॉर्ट झाली किंवा वाय आणि बी शॉर्ट झाली किंवा आर आणि बी शॉर्ट झाली, तर त्या फॉल्ट आपण काय म्हणतो, ट्रिपल एल फॉल्ट म्हणतो. दिस टाईप ऑफ फॉल्ट्स अकरन्स रेंज फ्रॉम 5 to 15%. म्हणजे हा फॉल्ट होण्याची जी प्रॉबॅबिलिटी आहे तो किती आहे, 5 to 50%, म्हणजे हा फार कमी आहे, 5 to 50%. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल म्हणजे डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट, म्हणजे त्याला एल एल जी फॉल्ट म्हणतो. अ डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट अकर्स वेन टू कंडक्टर्स फॉल ऑन द ग्राउंड अँड कम्स इन कॉन्टॅक्ट विथ अ न्यूट्रल कंडक्टर. ज्यावेळी दोन लाईन ग्राउंडशी कनेक्ट होतात किंवा न्यूट्रलच्या कंडक्टशी कनेक्ट होतात आणि जो फॉल्ट होतो त्याला आपण काय म्हणतो, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. दिस फॉल्ट अकरन्स रेंज फ्रॉम 15 to 25% ऑफ द अकरन्स. म्हणजे जे टोटल फॉल्ट होतात त्या फॉल्टमध्ये 50 to 25% जे पर्सेंटेज आहेत ते ह्या फॉल्टचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा,
मोस्टली जे पॉवर सिस्टीममध्ये फॉल्ट होतात ते कुठले असतात तर अनसिमेट्रिकल. जर 100% फॉल्ट होत असतील तर त्या 100%पैकी 95% म्हणजे 95% फॉल्ट हे अनसिमेट्रिकल आणि अनबॅलन्स्ड फॉल्ट असतात, आणि फक्त 5% फॉल्ट हे फक्त कुठले असतात तर सिमेट्रिकल किंवा बॅलन्स्ड फॉल्ट असतात. ओके, सो दिस इज अबाउट द सिमेट्रिकल फॉल्ट. सिमेट्रिकल फॉल्टमध्ये काय इम्पॉर्टंट आहे की त्यावेळी तुमच्या 3 फेज लाईन्स ह्या अनबॅलन्स्ड असतात. अनबॅलन्स्ड म्हणजेच काय तर अनइक्वल करंट किंवा आणि अनइक्वल फेज डिस्प्लेसमेंट. आणि ह्याची एक्झाम्पल काय आहे, सिंगल लाईन टू ग्राउंड फॉल्ट म्हणजेच एल जी फॉल्ट, लाईन टू लाईन फॉल्ट म्हणजे एल एल फॉल्ट, डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट म्हणजे डबल एल जी फॉल्ट. तर ही त्याची एक्झाम्पल्स आहेत. सो दिस इज अबाउट द अनसिमेट्रिकल अँड अनबॅलन्स्ड फॉल्ट. नेक्स्ट म्हणजे द इफेक्ट ऑफ फॉल्ट. मग आता जर एखादा फॉल्ट झाला तर त्या फॉल्टचं तुमच्या पॉवर सिस्टीमवरती काय इफेक्ट होणार आहे ते बघूया आपण. जो फर्स्ट फॉल्ट आहे, फॉल्ट इन्क्रीजेस द व्होल्टेजेस अँड करंट ॲट सर्टन पॉईंट ऑन द सिस्टम. ज्यावेळी फॉल्ट होतं तर फॉल्ट झाल्यामुळे काय होतं, इन्क्रीज द व्होल्टेजेस अँड करंट्स. एकतर व्होल्टेज किंवा करंट काय होतं, इन्क्रीज होतं ॲट सर्टन पॉईंट ऑन द सिस्टम. आता व्होल्टेज कधी इन्क्रीज होतं, ज्यावेळी ओपन सर्किट फॉल्ट असतो त्यावेळी काय होतं, व्होल्टेज इन्क्रीज होतं. ज्यावेळी सिस्टममध्ये एखादा ओपन सर्किट फॉल्ट होतो त्यावेळी व्होल्टेज इन्क्रीज होतं, आणि ज्यावेळी सिस्टममध्ये शॉर्ट सर्किट फॉल्ट होतो त्यावेळी काय होतं, करंट इन्क्रीज होतो. हे दोन इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. म्हणजे ज्यावेळी फॉल्ट होतो त्यावेळी एकतर व्होल्टेज किंवा करंट इन्क्रीज होऊ शकतं. मग ते डिपेंड आहे ओपन सर्किट फॉल्ट होतो का शॉर्ट सर्किट फॉल्ट होतो याच्यावरती. त्यानंतर सेकंड इफेक्ट बघा, अ लार्ज व्होल्टेज अँड करंट मे डॅमेज द इन्सुलेशन अँड रिड्युसेस द लाईफ ऑफ द इक्विपमेंट. जर खूप जास्त व्होल्टेज किंवा करंट वाढला तर त्याच्यामुळे काय होतं, इन्सुलेशन डॅमेज होतं. इन्सुलेशनला एक बेसिकली डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ असते. म्हणजे तो इन्सुलेशन एक पर्टिक्युलर व्होल्टेजपर्यंत सस्टेन करू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं इन्सुलेशन आहे की 25 KV सस्टेन करू शकतो. म्हणजे 25 KV व्होल्टेज जर तुम्ही दिलं तितकं व्होल्टेज तो काय करू शकतो, सस्टेन करू शकतो. पण त्याच्यापेक्षा जर जास्त व्होल्टेज तुम्ही त्याला दिलं तर तो काय करू शकत नाही, सस्टेन करू शकत नाही. त्याचं इन्सुलेशन काय व्हायला असतं, स्टार्ट टू डॅमेज. त्याचं इन्सुलेशन डॅमेज व्हायला स्टार्ट होतं. आणि जर एखाद्या इक्विपमेंटचं इन्सुलेशन डॅमेज व्हायला लागलं तर तो काय होतो, त्याची इक्विपमेंट रिड्यूस द लाईफ ऑफ द इक्विपमेंट. तो काय, तो इक्विपमेंट त्याची लाईफ काय करतो, कमी करतो किंवा रिड्यूस होते. हा एक दुसरा इम्पॉर्टंट इफेक्ट आहे. त्यानंतर फॉल्ट कॅन कॉज द सिस्टीम बिकम अनस्टेबल. जर एखाद्या सिस्टीमवरती फॉल्ट झाला तर ती सिस्टीम काय होते, अनस्टेबल होते. अँड द 3-phase सिस्टीम इक्विपमेंट्स ऑपरेट्स इम्प्रॉपरली. आणि त्याच्यामुळे ते 3-phase सिस्टीमचे जे इक्विपमेंट्स आहेत ते काय प्रॉपरली वर्क करत नाहीत. हे इफेक्ट्स आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त फॉल्ट झाल्यानंतर फायर होणे, व्होल्टेज व्यवस्थित, तुमचे इक्विपमेंट्स व्यवस्थित वर्क नाही करणे, हे सगळ्या गोष्टी काय होतात, होतात. पण हे तीन जे आहेत हे इम्पॉर्टंट आहेत. यामध्ये फॉल्ट इन्क्रीजेस व्होल्टेज अँड करंट. फॉल्टमुळे तुमचं व्होल्टेज आणि करंट इन्क्रीज होऊ शकतं. ते डिपेंड आहे तुमच्या ओपन सर्किट किंवा शॉर्ट सर्किट फॉल्टवरती. व्होल्टेज आणि करंटमुळे तुमचं इन्सुलेशन डॅमेज होऊ शकतं. इन्सुलेशन डॅमेज झाल्यामुळे तुमच्या रिड्यूस लाईफची, इक्विपमेंटची लाईफ रिड्यूस होते. आणि फॉल्ट झाल्यामुळे काय होतं, सिस्टीम अनस्टेबल होऊ शकते. 3-phase सिस्टम इक्विप्स इम्प्रॉपरली, इक्विपमेंट्स तुमचे व्यवस्थित ऑपरेट होऊ शकत नाहीत. आता ह्याला रिमिडी किंवा फॉल्ट झाल्यानंतर काय करायला पाहिजे, हेन्स इट इज नेसेसरी दॅट ऑन द अकरन्स ऑफ फॉल्ट द फॉल्ट सेक्शन शुड बी डिस्कनेक्टेड सो द नॉर्मल ऑपरेशन ऑफ द रेस्ट ऑफ द सिस्टम इज नॉट अफेक्टेड. म्हणजे ज्यावेळी फॉल्ट होईल त्यावेळी काय करायला पाहिजे, तुमची जी फॉल्टी सिस्टम आहे त्याला काय करायला पाहिजे, डिस्कनेक्ट केलं पाहिजे. मग डिस्कनेक्ट केल्यामुळे तुमची हेल्दी सिस्टम काय केली, ॲज इट इल राहील. आणि त्यामुळे नॉर्मल ऑपरेशन जे तुमच्या हेल्दी सिस्टमचं आहे ते नॉर्मल ऑपरेशन ॲज इट इज राहील, आणि त्याच्यावरती कुठलाही इफेक्ट होणार नाही. दिस इज अबाउट द इफेक्ट ऑफ फॉल्ट. म्हणजे इफेक्ट ऑफ फॉल्ट्स काय आहेत आणि इफेक्ट ऑफ फॉल्ट झाल्यानंतर काय केलं पाहिजे. ओके, तर ह्या बेसिकली या लेक्चरमध्ये आपण काय काय बघितलं, तर फॉल्ट स्टॅटिस्टिक्स. फॉल्ट स्टॅटिस्टिक्समध्ये आपण कुठल्या याच्यावरती सगळ्यात जास्त फॉल्ट होतात, तर ट्रान्समिशन लाईनवरती. आणि सगळ्यात कमी फॉल्ट कशावरती होतात, तर जनरेटरवरती. त्यानंतर ट्रान्झियंट फॉल्ट आणि परमनंट फॉल्ट बघितलं. ट्रान्झियंट फॉल्ट म्हणजे काय, तर ट्रान्झियंट फॉल्टमुळे जर एखाद्या वेळी ट्रान्झियंट फॉल्ट झालं तर ट्रान्झियंट फॉल्ट रिस्टोअर करण्यासाठी कमी टाईम लागतो, आणि परमनंट फॉल्ट जर झाला तर तो रिस्टोअर करण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्यानंतर आपण बघितलं की टाईप्स ऑफ फॉल्ट, तर 5 types ऑफ फॉल्ट आहेत. एल जी फॉल्ट असेल, डबल एल फॉल्ट असेल, डबल एल जी फॉल्ट, ट्रिपल एल फॉल्ट आणि ट्रिपल एल जी फॉल्ट, हे सगळे फॉल्ट्स आहेत. यामध्ये डबल सॉरी एल जी, डबल एल आणि डबल एल जी फॉल्ट हे कुठले फॉल्ट आहेत, तर अनसिमेट्रिकल आणि अनबॅलन्स्ड फॉल्ट आहेत. आणि ट्रिपल एल आणि ट्रिपल एल जी हे कुठले फॉल्ट आहेत, तर सिमेट्रिकल और बॅलन्स्ड फॉल्ट आहेत. त्यानंतर आपण काय बघितलं, तर सिमेट्रिकल आणि बॅलन्स्ड फॉल्ट म्हणजे काय, तर सिमेट्रिकल फॉल्ट्स म्हणजे काय, ज्यावेळी तुमच्या 3-phase शॉर्ट सर्किट होतात किंवा 3-phase आणि ग्राउंड शॉर्ट सर्किट होतं त्यावेळी
तुमच्या तीन लाईनमधून सेम इक्वल करंट फ्लो होतो आणि त्याचं फेज डिस्प्लेसमेंट असतं ते पण काय असतं सेम असतं, तर त्याला आपण सिमेट्रिकल किंवा बॅलन्स्ड फॉल्ट म्हणतो. त्याची एक्झाम्पल काय आहेत काय, तर ट्रिपल एल आणि ट्रिपल एल जी ही त्याची एक्झाम्पल्स आहेत. त्यानंतर आपण बघितलं अनसिमेट्रिकल आणि अनबॅलन्स्ड फॉल्ट, तर अनसिमेट्रिकल आणि अनबॅलन्स्ड फॉल्टमध्ये काय असतं, तर त्यावेळी तुमची थ्री फेज सिस्टम अनबॅलन्स होते आणि थ्री फेज सिस्टम अनबॅलन्स झाल्यामुळं होणं म्हणजे काय, तर त्यावेळी तुमचा जो करंट फ्लो होतो तो अनइक्वल असतो आणि तुमचं फेज डिस्प्लेसमेंट काय असतं अनइक्वल असतं, तर त्या फॉल्टला आपण अनसिमेट्रिकल किंवा अनबॅलन्स्ड फॉल्ट म्हणतो. त्याचे एक्झाम्पल्स कुठले, तर एल जी फॉल्ट, डबल एल फॉल्ट आणि ट्रिपल एल जी फॉल्ट हे सॉरी डबल एल जी फॉल्ट हे अनसिमेट्रिकल आणि अनबॅलन्स्ड फॉल्टचे एक्झाम्पल्स आहेत. त्यानंतर आपण काय बघितलं इफेक्ट ऑफ फॉल्ट. इफेक्ट ऑफ फॉल्टमुळे काय होतं, एकतर व्होल्टेज इन्क्रीज होतं, करंट इन्क्रीज होतं, आणि ते इन्क्रीज झाल्यामुळे जर व्होल्टेज किंवा करंट इन्क्रीज झाला तर त्याच्यामुळे इन्सुलेशन डॅमेज होतं. इन्सुलेशन जर डॅमेज झालं एखाद्या इक्विपमेंटचं तर त्याची लाईफ कमी होते, आणि फॉल्ट झाला तर त्याच्यामुळं सिस्टीम अनस्टेबल होते अँड थ्री फेज सिस्टीम इक्विपमेंट्स ऑपरेट इम्प्रॉपरली, आणि त्याच्यामुळे तुमची थ्री फेज सिस्टीम प्रॉपरली ऑपरेट करत नाही. हेन्स इट इज नेसेसरी दॅट द अकरन्स ऑफ फॉल्ट, म्हणजे ज्यावेळी फॉल्ट होईल त्यावेळी काय करायला पाहिजे, तुमची हेल्दी सिस्टम आणि फॉल्टी सिस्टम असे दोन सिस्टम असतात, तर त्यामधल्या हेल्दी सिस्टमला आणि फॉल्टी सिस्टमला डिस्कनेक्ट केलं पाहिजे, जेणेकरून तुमची हेल्दी सिस्टम नॉर्मल ऑपरेशनला वर्क करेल किंवा त्याच्यावरती कुठलाही इफेक्ट होणार नाही. तर हे इम्पॉर्टंट पॉईंट्स होते या लेक्चरमधले. आय होप यू लाईक दिस व्हिडिओ. थँक्यू.